अतिवृष्टीने द्राक्ष पंढरीतील शेतीची झाली वाताहत. आर्थिक डोलारा कोलमडला. कष्टकऱ्यांची दिवाळी शेती कामातच अतिवृष्टीने ओढवले संकट. गेल्या 4 महिन्यापासून धो-धो कोसळणारा पाऊस आणि त्यानंतर परतीच्या पावसाने घातलेलं थैमान यामुळे यंदाच्या पावसात शेतकऱ्यांचं कंबारडं मोडलं आहे. अशा परिस्थितीत परतीच्या पावसाने शेतीमालाचे झालेले मोठे नुकसान, त्यामुळे शेतकऱ्यांची यंदाची दिवाळी बेचव झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यंदा 21 ऑक्टोबरपर्यंत पाऊस सुरू होता. जिकडे पाहावे तिकडे पाणीच पाणी. सलग 4 महिन्याचा पाऊस सुरू असल्याने नदी, नालं, तलाव, बंधारे, विहिरी पाण्यानं ओसंडून वाहत होत्या. मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा झाला आहे. 50 वर्षात पाणी न साठलेल्या परिसरातही मोठ्या प्रमाणात पाणी साठले आहे. नदी, नाला, विहिरी यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने शेतातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. अशा प्रमाणात सोयाबीन, मका, भाजीपाल्याचे पिके, टोमॅटो पूर्णतः सडल्याचे चित्र निर्माण झाले आहे. अशाही परिस्थितीमध्ये जे थोडे बहुत पीक वाचले ते समेटण्याचा प्रयत्न बळीराजा करताना दिसत आहे. 4-5-6 दिवस उलटले तरी द्राक्ष बागातील पाणी आटण्याचं नाव घेईना. अशा परिस्थितीत काम करताना द्राक्ष बागायतदारांना अनंत अडचणी निर्माण होत आहे. या परिस्थितीत मायबाप सरकारनं बळीराजाला तातडीने मदत देण्याची मागणी निफाड तालुक्यातील शेतकरी आता करू लागले आहे. शेतातील द्राक्ष, सोयाबीन, मका आणि भाजीपाल्याचे पिके, टोमॅटोसह सडल्याने त्याचा आर्थिक फटका मोठ्या प्रमाणात बळीराजाला बसला आहे. त्यामुळे बळीराजा पुरता कोलमडला असून त्याचे आर्थिक गणित तसेच डोलारा देखील कोलमडून पडल्याचे चित्र द्राक्ष पंढरीत पाहायला मिळत आहे. याही परिस्थितीमध्ये खरीप तर वाया गेला, रब्बी वाचवण्यासाठी धडपड शेतकऱ्यांची चालू आहे. सततच्या अवकाळी पावसामुळे शेतीचं खूप नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये फवारणी सुद्धा करता येत नाही. आपण बघू शकता संपूर्ण शेतामध्ये पाणी आहे. कोळगावेतील युवा शेतकरी आणि तुम्ही बघताय आता या आमच्या शेतातली सोयाबीनची झालेली नुकसान. आज जून महिन्यापासून जसा पाऊस चालू आहे तसे आमच्या शेतांमध्ये पाणी, आत्ताच कुठंतरी पाणी थोडंसं कमी झालं आहे, पण आमच्या पिकाचं 100% नुकसान झालेलं आहे. आणि 100% नुकसान झालेलं आहेच. आणि आता कुठं मोठं थोडंफार जे कडामेडा राहिलेले आहे त्याच्यासाठी पण आम्ही सोंगणार बघितले, तर सोंगणार पण काही 8 ते 10 हजार रुपये एकराने पैसे मागताय. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे की जेवढं सोंगणाऱ्यांना पैसे द्यायचे, जेवढे सोयाबीनचं उत्पन्न होईल ते सोंगणीमध्ये जाणार आहे. म्हणजे आम्हाला काहीच शिल्लक राहणार नाही. तरी याच्याकडं शासनाने, राज्य सरकारने गांभीर्याने बघावं आणि आम्हाला तातडीनं नुकसान भरपाई ही 100% देण्यात यावी अशी विनंती मी राज्य शासनाला करतो.